नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फणसाच्या बियांची भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. आपण पाहू शकतो आपण या फणसाच्या बिया धुवून सुकवून घेतल्या आहेत. सर्वात आधी आपण या बिया ठेचून त्याची सालं काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व बियांची सालं काढून घेतली आहेत. आता आपण गॅसवर कुकरमध्ये तेल गरम करून घेऊ. जिरे, ठेचलेली लसूण, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, एक मोठा चमचा मालवणी मसाला, साल काढलेल्या बिया घालून परतून घेऊ. कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा खोबऱ्याचे वाटण. कांदा खोबऱ्याचे वाटण कसे बनवायचे हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती एकदा नक्की चेक करा. थोडं पाणी, चवीनुसार मीठ आणि कुकरचं झाकण लावून घेऊ. आपण कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहेत आणि आपली फणसाच्या बियांची भाजी रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.